हाय नमस्कार, मी सुप्रिया सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आणि हे तुम्ही पाहू शकता एकदम टम्म फुगलेलं खुसखुशीत अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत। आणि ह्या बराच वेळ झाल्यात अशाच टम्म फुगलेल्या सुद्धा राहिलेल्या आहेत। मस्त अशा मसाला पुरी आपण बनवणार आहोत, ते सुद्धा ताज्या मेथीपासून। आता बाजारामध्ये मेथी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागलेली आहे, स्वस्त आहे, त्यामुळे आपण ही बनवू शकतो। आता मी जवळपास 2 वाटी मेथी घेतलेली आहे आणि मेथीचे देठ काढून फक्त पानं घ्यायची आहे, जेणेकरून आपली पुरी आहे जी टम्म फुगली जाईल। जर तुम्ही देठ वगैरे घेतले तर ती पुरी फुगली जाणार नाही, त्यामुळे अशी पानं निवडून स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्यायची आहे। आणि तुम्ही पाहू शकता आता मी ही चिरून घेते, एकदम बारीक, म्हणजे जितकी बारीक होऊ शकते तितकी बारीक ही चिरून घ्यायची आहे। आता 2 वाटी मी मेथीची पानं घेतलेली होती, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे आपण मिक्स करून साईडला 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून देऊयात, जेणेकरून आपली कमीत कमी गव्हाच्या पिठामध्ये जास्तीत जास्त मेथी बसेल, म्हणून आपण हे अशा पद्धतीने मीठ लावून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल। आता आपण दुसरीकडे एक मसाला बनवून घेऊया। त्यामध्ये मी थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेते, 2 ते 3 हिरवी मिरची। ही तिखट आहे म्हणून मी जवळपास 3 ते 4 वापरलेली आहे, जर कमी तिखट असेल तर जास्त वापरू शकता। आणि यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळी, पाव चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप आणि यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे। आता हे मस्तपैकी वाटून घेऊयात बिना पाणी टाकता। आणि तुम्ही पाहू शकता एक 10 ते 15 मिनिट झालेले आहे आणि त्या मेथीला पाणी सुटलेलं आहे। आता म्हणजेच आपली मेथी बऱ्यापैकी कमी झालेली आहे। आता यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून आणि 1 चमचा बेसन पीठ ते सुद्धा चाळून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, हिंग 2 चुटकीभर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा ओवा हा असा हातावर कुस्करून टाकायचा आहे। ज्यावेळेस आपण हे वाटून घेतलेलं होतं पाणी न टाकता, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात। आणि आपण मेथीला ऑलरेडी मीठ टाकून घेतलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही आहे। छान मिक्स करून घेऊयात। जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता। आणि या ठिकाणी मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे, या तेलाचं कडकडीत असं मोहन टाकलेलं आहे। आता थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। छान मस्त आपण रेग्युलर पुरीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक हे पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम लूज असं पीठ मळायचं नाही। नॉर्मल पुरीपेक्षा थोडंसं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता यावरनं थोडंसं तेल टाकून घेऊयात, म्हणजे जवळपास आपण 2 चमचे तेल घ्यायचं, त्यातील 1 चमच्याचं मोहन टाकायचं, त्यानंतरनं एक अर्धा चमचा तेल हे पीठ मळून झाल्याच्या नंतर वरनं लावून घ्यायचं आणि अर्धा चमचा तेल पुढे नंतरनं वापरायचं आहे आपल्याला। फक्त 2 चमचे तेल आपल्याला यामध्ये लागतं। आता जवळपास फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी हे साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतरनं मी पुन्हा हे मळून घेत आहे। आता याचे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत, लिंबाच्या आकारापेक्षा थोडेसे मोठे बनवून घ्यायचे। आणि ताज्या मेथीच्या पुऱ्या खायला खूप छान लागतात। याच पिठापासून तुम्ही पराठेही बनवू शकता, फक्त पुरीऐवजी आपण पराठे लाटून घ्यायचे। आता राहिलेला अर्धा चमचा तेल अशा पद्धतीने पुन्हा या गोळ्यांना लावून घेऊयात आणि त्यानंतरनं मस्त अशी पुरी लाटून घ्यायची आहे। आणि नॉर्मल पुरीपेक्षा आपल्याला ही पुरी थोडीशी जाडसर ठेवायची आहे, जेणेकरून ती मस्त अशी फुगलीसुद्धा जाईल। आणि तुम्ही पाहू शकता इतपत जाडसर मी ही पुरी ठेवलेली आहे। आता आपण बाकी सर्व पुऱ्या बनवून घेऊयात आणि मस्त आपल्या पुऱ्यासुद्धा बनवून झालेल्या आहेत। तेलसुद्धा छान कडकडीत तापलेलं आहे। तेल तापल्याच्या नंतरनं तेलात पुरी सोडायची, एक 4 ते 5 सेकंद थांबायचं, लगेच चमचा लावायचा नाही। आणि त्यानंतरनं अशा प्रकारे ही पुरी हलकी दाबून घ्यायची आहे, जेणेकरून ती मस्त अशी टम्म फुगली जाईल। आणि पुरी टम्म फुगली की गॅसची फ्लेम मीडियम करायची, मीडियम फ्लेमवर ही पुरी तळून घ्यायची आहे, छान मस्त खरपूस अशी।
आणि पाहू शकता मस्त पुरी ही आपली फुगली गेलेली आहे आणि बनवून तयार आहे. काढून घेऊयात. आता दुसरी पुरी टाकताना सुद्धा गॅसची फ्लेम हाय करून पुरी तळून घ्यायची आणि फुगायला लागली की गॅसची फ्लेम मिडियम करायची. अशा पद्धतीने सर्व पुरी बनवून झालेल्या आहेत. एकदम टम्म अशा फुगल्या गेलेल्या आहेत, मस्त खरपूस झाल्यात. मसाला पुरी बनवून तयार आहेत. या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. ताज्या मेथीपासून या बनलेल्या पुऱ्या खूप छान लागतात. जर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.